बघा आमचा बर्थडे काय चालू आहे, काय अॅनिव्हर्सरी चालू आहे मला समजत. तर सर्वांना वेलकम माझ्या बर्थडेला. माझे आमंत्रण एवढ्या लांबपर्यंत पोहोचले की आमच्या बिल्डिंगच्या वरती बघा माकडं सुद्धा आलेली आहेत पार्टीसाठी. कुठेच बसली बघा, दिसतात आहे का तुम्हाला? हे बघा वरती ते दोघं आहेत आणि हा बघा एक एक चढतोय बघा खाली. सुजल आपण बघितलं तेव्हा खालच्या फ्लोअरला होते ना, ग्राउंड फ्लोअरला. आता आमचं बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. एक केक कटिंग करून झाला. कोणता केक कटिंग केला तो तुम्हाला फोटो दाखवतो बघा तुम्ही. आणि ते तू काय करते? चहा पिते. कोणी बनवली? पूजाने बनवली. एवढे सर्व चहा. आणि फर्निशिंग केल्यानंतर आमचे साडू साहेब पण आले. वेलकम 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 आल्याबद्दल थँक्यू. हे आमचे विक्रोलीचे सदस्य, हे त्यांची बहीण आलेली आहे. हात मिळवा. बड्डे आमचा हात मिळवा. हे आमचे पूजा मॅडम आलेले आहेत. थँक्यू फॉर कमिंग. माकडा बघा आमच्याच टेरेसवर. अजून कोण आलेले आहेत? अजून आमची बिर्याणी माणसं येऊन गेलेले आहेत आणि आमची बिर्याणी बघा संपलेली आहे. ठीक आहे, म्हणजे एवढे माणसं येऊन गेलेले आहेत. कोण कॅमेऱ्यासमोर आले तर कोण कॅमेऱ्यासमोर नाही आले. वरती 2 आहे तर तिसरा चढतोय बरं. तिसरा ना? सेकंड फ्लोअर मध्ये काय माकडं आलेली? आणि आमच्या फ्लोअर मध्ये पण आले. मग केक खायला बोलव त्यांना, त्यांना सवय लागेल मग असं. काजल गुड न्यूज. इकडे इकडे लवकर. आपले साथी जरा तुझ्यासाठी फ्रेंडशिप करायला माणसं आलेलं आपण बोलवलेले आहेत. माकडा बोलवलेले आहेत. वो दात घासतोय वाटतं. हा काय टूथब्रश वा वा. आज आज कोण? हिरवा कलर मस्त. वा. हा कोणता? सुरत की जय. सुरत की आणि आमची सुनीता ताई पण आली आहे. वेलकम. हॅपी बर्थडे. हां मी स्वतःकडून मी सर्वांकडून स्वतःहून हॅपी बर्थडे करून घेतोय. अरे तुम्ही नाही गेला आई. थँक्यू. डिअर लोको आम्ही यंग व्हा. पैसा घ्यायचा पॅर पडते का झालं. केक कुठे आमचा? हे बघा आम्ही आतमध्ये आलो आणि दिलू कोणाला बघते काजल? माकडांना. हे बघा तिकडे वर आहे. काय खरं नाही. बघते ती आता. काय खरं नाही. माकडं यायला लागली इकडे. कव्हर मध्ये पण माकडं येतात. मग काय. चलो मी रेडी होतो. पावडर लाव. बघा आमचा बर्थडे काय चालू आहे, काय अॅनिव्हर्सरी चालू आहे मला समजत नाही बाबा. 2 in 1. केक पेक्षा जास्त वजन दुसराच वजन. हा आमचा केक सर्व इकडे सरप्राईज चालू आहे. एक आपला व्हॅनिला केक झाला तर आता हा चॉकलेटी केक सुनीता आणि रसमलाई केक अजून ऑर्डर दिलेला येतोय आपला. गोटू की वसू. आता बर्थडे करायचा का एकदाच करायचा आहे? तर आता आपण बर्थडे केक कापूया. नाही हा मोबाळायचा आहे. ओवाळायचं आहे. अच्छा आहे ना फोटोज. वाव, candid. वैसे भी आता सब इकडे लोग फ्रेमच बोलते लावतो. भाई बहन ही दिखते हैं. बघा कोणाकोणाला इकडे डाऊट वाटतंय भाऊ बहीण आहे का. पण आई आमचे वेगवेगळे आहेत. ही माझी आई, हे आमची आई अशी. असं काय असं करायचं सर्वांनी हात जॉईन करायचे. मार्केटला जाईपर्यंत मला सर्वांना माहिती पडतं त्याचा बर्थडे आहे. ही अशी परंपरा आहे. एकाने ओवाळायचं आणि 5 जणीने हात लावायचे. सर्वांना थँक्यू आल्याबद्दल. वा वा वा. परत परत या. हॅपी हॅपी. आता नेक्स्ट प्लॅन बॅटरला घेऊया आपण. नेक्स्ट मी बॅटरला इकडेच असणार आहे. थँक्यू आल्याबद्दल. देख ना मेरे को हाथ मिला रहा है. आप देख रहे हैं क्या? तू हाँ. हा. चला. निळा कलर कोण आहे? तुम्हीच ना? लीला लीला. साड़ी नहीं बोला ना, मैं क्या करूं? नाही नाही बरोबर. आता तुम्हाला सांगतो बघा. परत कोणी काय कमेंट साड़ी था करायचं. मेरे पास. हा आम्हाला आपने बोला नहीं सांगतो. पहनने का. इकडे आमचे थोडेसे माणसं येणं गरजेचं असतं. काय घालणं गरजेचं नसतं. हा. तुमचं प्रेझेन्स गिफ्ट काहीच इम्पॉर्टंट नसतं. आजकालच्या माणसांना टाइम देणं या जगात खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर ना. आणि दोन्ही मम्मीची तब्येत जराशी लो आहे म्हणून आम्ही सांगितलं ते परत साडी बिडी कॅरी करा परत आम्ही तेवढ्याच काढलेल्या साड्या काढलेल्या म्हणून नेसायला. आम्ही सांगितलं राहू दे नाही म्हणून. काढली. ते दोघं नेसत होते, मीच त्यांना म्हणलं की नका नेसू. कारण आमचा डोका पकडलाय. हा तुम्ही आलात ना, माकडं आलेत. माकडा पण आली आहेत. बघून आमचा डोका पकडला. हा एवढे लांबून लांबून पण माणसं आले, त्यांना पण थँक्यू. जे नाही येऊ शकले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये फक्त हॅपी बर्थडे म्हणा, मला लई खुशी होईल. हा. बघितलं, टाइम देणं, इम्पॉर्टन्स देणं पण आजकाल व्हॅल्युएबल खूप आहे. हा. बरोबर ना, येणं तर लय मोठी गोष्ट आहे लई लांबून. मोठी गोष्ट आहे. काय श्रेया, समजते मी काय बोलते का भाषण वाटतंय? चला केक कापूया. हा. खूप जोरात आवाज लागलं की काय असं नाही नाही नाही, एवढा आवाज जोरात येतो होता. दचकला ना हो आमचा जावई. मग मला ना हलका मुठेल ते. अरे त्या मोठ्यापेक्षा भारी आहे म्हणे. हा. हे बरं आहे. चला सांभाळ बघा. आता कोणाला काय भरूया? पहिल्या छोट्या भरू ना. मी खाऊ का? चॉकलेट आहे कमी भरू. हे? आईला, बोटात किती घातली? एवढा फोडलाय तर तोंडात जायला पाहिजे ना लय भारी होतं रे. हे चालू आहे आवाज जाम होता. है ना? एकदम कानाला हे झालं. अरे, सुंदर आकार. एकदम बघ ना केवढं छोट्या. कोणती कंपनी बघून ठेवूया आपण, सर्वांनी घ्या ही कंपनी. दिवाळी सारखं ना एकदम पार्टी पॉप सरप्राईजची. तुम्ही सर्वांनी खावा आता. श्रेया घे खायला. हे घे, उचला पीस उचला श्रेया आपले 10वीची अभ्यास सोडून इकडे आलेली आहे. थँक्यू फॉर कमिंग. वाह, वाह, क्या बात है. मी देते एकदम संपले. संपली आहे फक्त. पप्पू एकाने सांगितलं. घे काय खा खा खा. ए पप्पू, ए उचल पप्पू. अरे वा. एकाने सांगितलं की नाही तोंडाकडे बघत होता. अभि घे अरे सुजल भाऊ थँक्यू फॉर कमिंग. हा आमचा मॅनेजर आहे इकडचा अभि. विक्रोलीचा. उचल ना बरोबर घे पूर्ण घे करते बस बस डायपडी व्हायचं. काजल, बहिणी बहिणीने एक दुसऱ्यांना कधी भरवताना मला दिसलेला नाही. काही बोल नाही आम्हाला तर दिसलेलं नाही आहे. हा ठेवा, देवाला ठेवणं गरजेचं आहे. बाय पडा. तू पण पाय बर्थडे आहे ना. सर्वांना आशीर्वाद द्या, आम्हाला पण द्या आशीर्वाद. बहीण साहेबला भरवा, पूर्ण भरवला पाहिजे तेवढा. मोठ्या बहिणीला भरवा. हे जर अशी उभी राहा काय, पूजा अशी उभी राहा. आणि तुम्ही इकडे इकडे या. मोठी बहीण दिसते, मोठी या बहीण. 3 बहिणी. बघा या 3 बहिणी, या 3 बहिणी कसे या 3 विक्रोलीच्या बहिणी. विक्रोळी विक्रोईचे नव्हते, ठरवलेल्या बहिणी. परत आले विक्रोईला. येस नको बास बास नको थोडं ना, आता तू खाऊन टाक. तर असं आमचं बड्डे सेलिब्रेशन झालं आहे. आणि आमच्या अगोदर तुम्हाला सांगायचं राहिलं, आम्ही अगोदर चमचमसुद्धा खाल्ले, बरोबर ना? चमचम दाखवता आले नाही, बिर्याणी पण खाल्ली, सर्व खाल्लं. आणि आता 2 डान्स तरी झाले पाहिजे. चला तुम्हाला सांगतो बघा, सर्वांनी आमचे गिफ्ट आणले होते. एक अगोदर गिफ्ट होता तो ताई आणि जिजूने आणला होता केक. आता जो केक आम्ही फोडला, केक आपला तो सुनीता ताई आणि ज्या या 2 मुलांचा गिफ्ट होता तो, बरोबर ना? थँक्यू गिफ्टसाठी. आणि आता आमचे साडू साहेबांनी आमचे साडू. आमचे स्वतःचे पर्सनल साडू साहेब, माझे पण ना असं तू स्वतःचे बोल. आमचे माझे आता जास्तच होतं. आणि साली साहेबा हे बघा आता सालीचं नाव आहे. हा साली का नाम नाही लिया. अच्छा आम्ही नाही लिहिलंय. साली साहेबांनी पण दिलेलं आहे. तर इकडे आम्ही हा उद्या तुम्हाला घालून दाखवणार. अरे वा ठीक आहे. असं छान हा पण आहे. गिफ्ट मी माझ्यासाठीच घेतलेला वाटतं ना. हा. रामचंद्र गिफ्ट आलेला आहे. जाऊ मी नाच नाही, नाही. नाच आई जाऊ ना आता जाऊ
कैसा नाचले झिंगाट लाव का झिंगाट साडी पाहिजे सुजल तू पण कर मी नंतर करणार. हे आता तुझी चान्स अरे ह्याला चान्स दिला तिला आलेले सावध को पानी सावध आणतोय हे. मौसम जा आओ जवानी पुटी पुटी तो बनवला वन जावा तुम्ही जावा आम्ही आलो जावा नाही नाही सुनीता ताई कुठे गेली इसका नाम क्या है पनीर मोमोज फ्राय काजल कोणाला आहे अभी पूजा ओ मेवनीस गरम असला अभी इसका नाम क्या है ये कॉर्न चीज चला साडू साहेब हे आमचे साडू साहेब आहेत आपले आहेत सर्वांचे डोसा दिया डोसा डोसा काय ते नारळ पाणी वरती बघ मम्मी कॉन्सन्ट्रेट करून एकदम तिथे नारळ या ओय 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 चला जाते जाते मी चला हो हो आता आम्ही दिलूला घेऊन चाललो डॉक्टरकडे परत चला हो डेकोरेशन आहे छान बाहेरचं डेकोरेशन दाखवलंच नाही आम्ही आपण काजल फक्त कालची रिपोर्ट घे फाईल घे ती हे बघा किती मस्त डेकोरेट केलं बघ डेकोरेशन बघा आणि बाहेरचं आपलं हे नवीन आणलेलं माहिती आहे ना काही नवीन आणलेलं तर अशा प्रकारे आमचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे जरा दिलला घेऊन येतो परत आहे ना स्टिकर वगैरे चिपकवलेले आहेत बघा मस्त दारावर बघा आणि जो सोफा आहे तो असा जरा फिरून ठेवायचा परत आहे ना हां चल काजल फाईल घेतली हां तर आम्ही पटकन जाऊन आलो पण डॉक्टर अवेलेबल नव्हते संडे असल्यामुळे मला वाटतं लवकर क्लोज केलं असेल तर आता दिलूचं एक इंजेक्शन झालेलं आहे 2 राहिले तर मंडे आणि ट्युजडेला देऊया आपण उद्या त्यांना दिलू अरे पिल्लू उघडू नको अशी वेलकमला आमच्या दिलूला ठेवलं तर दिलू नको लगेच बाहेर यायची ती चल नॉक बेल वाजव बेल बंद केलं वाटते दिलू आलेली आहे आमची चला चला काय बाहेर चला दिलू डॉक्टर बंद होते मम्मी हां आणि हे बघा बड्डेचं सेलिब्रेशन होतं त्यानंतर मग अशी साफसफाई करायला लागते पाठच्या माणसांना आणि हे सर्व आता काढायचं आहे व्यवस्थित आणि बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे तुम्हाला पण बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सर्वांनी बड्डे विश ऑलरेडी केले असेल कमेंटमध्ये त्यासाठी तुम्हाला सर्वांना थँक्यू व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आता आम्ही सर्व दमलेलो सबस्क्राईब करा घंटी वाजवा आता आम्ही दमलेलो आहे आता झोपतो आम्ही दमलो झोपलो नाही सुनीता ताई येते अरे अजून पार्टी बाकी आहे अजून बिर्याणी खायची आहे अभी तो पार्टी शुरू हुई है एनर्जी आली वाटतं नारळ पाणी